ही कविता माझी नाही आहे, मी एका शोमध्ये जितेंद्र जोशी यांना ही कविता बोलताना ऐकली आणि मला ती आवडली. कवितेचं नाव आहे एकांत. एकांतातलं एकटेपण दुसरं काही नसतं, आपल्या आतलं ओळखीचं माणूस समोर येऊन बसतं. बसणाऱ्याला बसू द्यावं, असू द्यावं, नसू द्यावं, रडलास तर रड म्हणावं, हसलास तर हसू द्यावं. कधी एकट्याने बसून त्याचा एकांत ऐकावा, कधी आपल्या शांततेत त्याने एकांत देखावा. एकांताच्या तीरावर एकच नाव लावावी, एकांताच्या तीरावर एकच नाव लावावी, नाव असेल ज्याला अशा नात्याशी ती जावी. एकांताच्या मनात जेव्हा खूप तरंग उठतील, एकांताच्या मनात जेव्हा खूप तरंग उठतील, दृढदृढणारे हरिण सगळे तहानलेले असतील. तहान त्यांची भागवण्याची जबाबदारी आपली नाही, तहान त्यांची भागवण्याची जबाबदारी आपली नाही, तहान कायमची भरेलच अशी खात्री नाही काही. धावणाऱ्याला धावू द्यावं, पाहणाऱ्याला पाहू द्यावं, एकांताच्या पल्ल्यात स्वतःला नकळत सोडून यावं. येताना मात्र आपल्या आतल्या माणसाला सोबत घेऊन यावं, येताना मात्र आपल्या आतल्या माणसाला सोबत घेऊन यावं. जायचं असेल तर जाईल तो, त्याचं त्याचं पाहिल तो. जायचं असेल तर जाईल तो, त्याचं त्याचं पाहिल तो. किती थांबला गेला तरी थोडासा शिल्लक राहील तो. म्हणेल कुठे आहेस तू, प्रश्न प्रश्न पडत राहतील, नावे भोवती शुभ्र बगडे मंद्रस्वरात कणत राहतील. पण मात्र थोडं थांबून कवेत घ्यावा आपला श्वास, एकांताच्या मनातही खेळत राहतात हळवे भास. एकांताच्या मनातही खेळत राहतात हळवे भास. थँक्यू.